The Future Agricultural Leaders of India program, FALI, is an initiative of the Action Platform to create shared value in agribusiness. The objectives of FALI are to make agriculture attractive to the next generation and give young people what they need to succeed in agriculture, agribusiness and life. A revolutionary program, FALI, operates in government-aided rural schools. In each participating school, 80 of the top 8 and 9 standard students are able to participate in interactive classroom sessions, practicums, field visits, business plans and innovation contests. FALI agriculture educators, agriculture MSc and BSc graduates engage students and their parents in a process which builds knowledge and skills in agriculture, leadership and motivation to pursue modern agriculture and agribusiness. FALI was initiated in late 2014 with 6 pilot schools in Maharashtra. Last year, FALI operated in 47 schools in 12 districts of Maharashtra. 2017 will see FALI incorporating over 6,000 students in 75 rural schools in Maharashtra and Gujarat with the objective of becoming a national program. Companies on the Action Platform support FALI. Last year, 4 companies, Godrej Agrovet, Jain Irrigation, UPL and Bayer supported FALI, and Rayat Shikshan Sanstha, which operates many rural schools in rural Maharashtra, became a partner. This year, we expect that these and 4 more companies will support FALI. These companies provide financial support and participate in launches, field visits and the annual FALI convention. In April 2017, the 3rd FALI convention was held at Jain Hills in Jalgaon, hosted once again by Jain Irrigation. The top 250 of FALI students, winners of local agribusiness plan and innovation contests, participate in the FALI convention along with managers of companies which do or plan to support FALI. Students have the opportunity to visit Jain's facilities and participate in agribusiness and innovation contests. To date, evaluations of FALI students and their parents show a dramatically positive impact on the attitudes toward modern agriculture and interest in pursuing agriculture and agribusiness as a career among top students. FALI students also build skills in problem solving and business and become leaders. Here, we take you through the brilliance of the 3rd convention featuring future agriculture leaders of India. Hello everyone, I am Pratiksha Dattatreya Bhosle, studying in 8th standard in Mol High School from district Satara. My father is farmer. Our business plan is mushroom production because mushroom has great demand in recent market. या बुरशीची पूर्ण वाढ झाल्यानंतर या स्प्रे येतात व यालाच अळिंबी किंवा बुरचत्र असे म्हणतात. I was thinking that high tech agriculture is very far away from us. But when I entered in FALI, at that time I came to know the high tech agriculture is very close to us. There is only need to change in attitude. I learned more things in FALI, like soil testing, hydroponics and tissue culture. I like most about FALI is that two-way communication while teaching. Earlier, my father was completely against joining anything to agriculture. But after FALI, he says that I can fulfill his dream to become a successful farmer. I am Samir Toshir from Pimpalgaon Baswan, District Nasik. I am studying in 9th standards. I am belongs to typical middle class family. My father is farmer. My business plan is Kadaknath poultry farming. Ya kombi cholesterol kami va protein adhik astat. Tyamule hi kombi aarogyasathi labdayak aahe. माझे वडिलांचा शेतीबद्दलचा पहिला दृष्टिकोन वेगळा होता पण आता मी जेव्हा फालीत आलो तेव्हा माझे वडील म्हणतात की तू शेतीतच करिअर कर आणि एका मोठ्या ॲग्रो बिझनेस कंपनीचा मालक बन. माय नेम इज तनुजा पाटील. आय एम स्टडिंग इन 8th स्टँडर्ड. आय एम फ्रॉम जळगाव डिस्ट्रिक्ट. माय फादर इज फार्मर. वी आर प्रेझेंटिंग हिअर बिझनेस प्लॅन दॅट इज टू मेकिंग चेरी फ्रॉम पपया. पपईपासून तयार झालेली चेरी चवीला चांगली असून लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडते. आपके लिए एक क्वेश्चन है. आपका प्रोडक्ट अभी रेडी हो गया, उसका नाम क्या देंगे? फाली स्टार चेरी. बिफोर जॉइनिंग फाली माय फादर केप्ट मी अवे फ्रॉम द एग्रीकल्चर बट नाउ माय फादर शेयर एवरीथिंग विथ मी
अबाउट एग्रीकल्चर आम्हाला जब हायड्रोपोनिक्स बद्दल सांगत आले तेव्हा मी हायड्रोपोनिक्स घरी सांगितले माझे वडील सुद्धा विविध प्रयोग करण्यावर विश्वास ठेवतात पण आम्ही हायड्रोपोनिक्सने चारा बनवून पाहिला. आय लाईक द फोकस ऑफ फाली वेरी मच दॅट इज लीडरशिप डेव्हलपमेंट स्टडींग इन क्लासरूम अँड लॅबोरेटरी अँड एक्सपिरियन्शियल लर्निंग. My name is Shoaib Sheikh from Shriram Vidyalaya Nanda Gomukh, Taluka Sanghvi, Jilla Nagpur. I am studying at 9th class. My father is a farmer. My father has 4 acres farm. Mera ek innovation model tha, project, jisme ek spraying machine thi, jisse kisan spray karne mein usko bahut jyada madad hoti thi. Jaise uska jo abhi available jo product hai spraying karne ke liye, wo sab jo hai use peet par lena padte the, jis karan use bahut pain, thakavat vagera hoti thi. और थकावट को दूर करने के लिए उनके समय बचाने के लिए हमने एक ऐसा मॉडल बनाया था जो साइकिल के ऊपर था, सिर्फ उसे आगे पुश करना था, ऑटोमेटिक फॉलो होता था. बड़े होकर मुझे फार्मिंग करना है. फार्मिंग के साथ साथ जो कुछ भी फैसिलिटीज़ आएगी, जो कुछ भी मैं कर सकूँगा, वो सब मुझे करना है. क्योंकि फार्मर प्रोडक्शन करता है तो कम से कम 4 से 5 घर खाना खाते हैं या फिर उससे ज़्यादा भी खाते हैं. तो इसलिए मुझे फार्मिंग करना है और उसमें मुझे एक ऐसी मिसाल बनना है कि आगे की जनरेशन को पता चले कि फार्मिंग एग्रीकल्चर इज़ अ लाइफ. प्रॅक्टिकल नॉलेजचं हा मुद्दा मला फालीमध्ये फार आवडला की आपण थिअरटिकली तर सर्व बघू शकतो आणि अभ्यास करू शकतो पण मात्र विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रॅक्टिकली नॉलेज जर दिलं तर त्यांच्या ते अधिक स्मरणात जातो. या वयामध्ये बिझनेस प्लॅन, फायनान्शियल कॅल्क्युलेशन, त्याचं कॉस्ट बेनिफिट, या सगळ्या गोष्टी खरंच ॲप्रिशिएबल आहेत. आणि असं म्हणतात की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याप्रमाणे मला अशी खात्री आहे की फालीच्या माध्यमातून जे मेंबर्स आहेत, जे विद्यार्थी आहेत, ते नक्कीच बिझनेसमध्ये यशस्वी होऊ इच्छित यशस्वी होतील. तुम्हाला याच्यामधून एक आणि एक स्कोप आहे, कारण की आज आपण जो बघतो आहे की शेतकरी म्हणजे जे काही कृषीचं ज्ञान आहे, हे जे विस्तार करण्याचं जे काम आहे, हे कोणकोण करते? फालीसारखी संस्था करते, काही एन जी ओ करतात, गव्हर्नमेंट करते. तर अशा पद्धतीनं तुम्हाला फ्युचरमध्ये खूप सारा स्कोप आहे आणि पाली हा तुम्हाला असा एक प्लॅटफॉर्म भेटलेला आहे की तुम्हाला तुमचं करिअर या प्लॅटफॉर्म थ्रू तुम्ही करू शकता. फाली हा विषय आम्हाला शिकवायला आला त्यापासून आम्हाला असं वाटायला लागलं की नाही बा, ऍग्रीकल्चरला इतकं मोठं फ्युचर आहे की दुसरा असा कोणताच विषय नाही आहे की त्याला फ्युचर आहे. आता येणारं फ्युचर जे आहे ते बायोटेक्नॉलॉजिकल युग येणार आहे, तर त्या पद्धतीने आपण बदल आपल्यात घडवला पाहिजे, आपल्या शेतीत घडवला पाहिजे. तुम्ही आत्तापासून हा विचार करतात की प्रॉफिटेबिलिटी, मला तो रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट मिळणार आहे का, मला कापसातून किती मिळतं. काही काही मुलं मला काल संध्याकाळी भेटली की 1 एकरमध्ये कापसामध्ये एवढं उत्पन्न येतं आहे. हॅट्स ऑफ टू यू. तुम्ही जर का आत्तापासून असा विचार केला तर मला वाटतं भारताचं ॲग्रिकल्चरचं हे जगात इस्रायलपेक्षाही पुढे जायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. ते जे आता आधुनिक पद्धतीने शेतकरी शेती करतायत, मुरमाड जमीन आहे सगळी सातारा जिल्ह्यातली, आणि त्या जमिनीमध्ये सुद्धा डाळिंबाच्या बागा लावल्यात, कारण की त्यांना माहीत झाले की कोणतं पीक मुरमाड जमिनीमध्ये येतं. कारण की फली हा विषय खूप उपयुक्त आहे असं शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचते, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पालकांच्यापर्यंत आणि पालकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती जाते. खरं तर आता डाळिंबाच्या बागा लावल्या, शेततळी झाली, ड्रिप केले, मल्चिंग केले आणि आता खूप चांगल्या प्रकारे तर शेती होते, उत्पन्न व्यापारी तत्वावरती शेती केली जाते. हेच खरं तर फलीचा प्रभाव आहे अँड थँक्यू टू फली. आपल्याला असं दिसत असेल की साधारणतः जग भरपूर बदलत आहे. 1-3-4 वर्ष आधी जे होतं, आज जे होतं आहे, आपण स्वतः बदलतो आहे आणि तशी शेती पण बदलत आहे. आपण बघितलं असेल आपल्या टेक्नॉलॉजी पार्कमध्ये
की आपण हवेत बटाटा उगवतोय की जिथे म्हणजे सॉइलच नाही, जिथे जमीनच नाही हवेतही बटाटा उगतोय, तर टेक्नॉलॉजी काय रूप घेऊन आपल्यासमोर येईल आणि त्याचा वापर आपण कसा करू ह्याच्याबद्दल आपल्याला नेहमी जागरूक राहावं लागेल आणि आपण जागरूक राहिलो तरच आपण पुढे जाऊ शकू. मला वाटतं की जे काही आपण काम इथे ह्या सर्व कंपन्यांनी मिळून आणि नॅन्सीच्या अथक परिश्रमातनं आपण एक जो फॉलोअप करतो आहे आणि आपल्या सर्वांच्या एक एन्थुझियास्टिक पार्टिसिपेशनने आपण हे जे फॉलोअप करतो आहे त्याच्यात एक फारच नवीन क्रांती भारत देशात घडेल असा माझ्या मनात विश्वास आहे.